मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण वाचनाला सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपकांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवसादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या श्रीमद भागवतम संक्षिप्त गोष्टी रूपात या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या उर्वरित वाचनाला सुरुवात करूया आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही अनम्यूट होऊन सांगू शकता. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. खरी धर्मतत्वे स्वतः भगवंतांनी तयार केलेली असून ती भागवत धर्म म्हणून ओळखली जातात. त्यांचे ज्ञान भगवान ब्रह्मदेव, भगवान शंकर, नारद मुनी, 4 कुमार, भगवान कपिल, स्वयंभुव मनु, प्रल्हाद महाराज, जनक महाराज, भीष्म, बळी महाराज, शुकदेव गोस्वामी व मलाच आहे. ही धर्मतत्वे गुप्त स्वरूपाची असून सामान्य लोकांना सहजी आकलन होण्यासारखी नाहीत. त्यापैकी एखाद्या भाग्यवंताला ती योगायोगाने कळली तर त्यास तात्काळ मुक्ती मिळते. सर्व मानवी समाजासाठी मात्र भगवंतांचे सतत नामस्मरण करणे हाच मुक्तीचा सर्वोत्तम मार्ग आहे. माझ्या प्रिय सेवकांनो, भगवंतांच्या नामस्मरणाचे महत्व किती मोठे आहे ते पहा. पापाच्या कर्दमात बुडालेला अजामिल आपल्या पुत्राला हाक मारत होता, पण त्या पुत्राचे नाव नारायण असल्याने त्याच्याकडून आपोआपच भगवत नामाचा जप होत गेला आणि त्याची सर्व पापातून मृत्यूपाशातून मुक्तता झाली. भगवंतांचे नाव योग्य प्रकारे घेतले नाही तरी सुद्धा हेच फळ मिळते, कारण हे जे नाव घेतात त्यांच्यावर माझा अधिकार चालत नाही. अर्थात भगवंतांच्या चिंतनात रमणारी माणसे सामान्यतः पापकृत्ये करीत नाहीत, परंतु त्यांच्या हातून चुकून झाली तर भगवंत त्यांचे रक्षण करतात. त्यामुळे पुढे तुम्ही कधीही भगवत भक्ताजवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. त्याऐवजी माझ्याकडे अशी माणसे आणा जी भगवंतांच्या चरणामृताचे सेवन करणे आणि भगवत भक्तांच्या सहवासात जाणे टाळतात व केवळ भौतिक सुखात रमतात. भगवंतापुढे ते जमत नाहीत आणि श्रीकृष्णांच्या चरणांचे स्मरण एकदाही होत नाही. अशा सर्व मूर्खांना, बदमाशांना माझ्याकडे आणत चला. आपल्या सेवकांकडून अजामिलासारख्या भक्ताचा अपमान झाल्यामुळे मग यमराजांनी भगवंतांची करुणा भागली. ते म्हणाले, हे स्वामी, एका वैष्णवास पकडण्याचे औद्धत्य दाखवून माझ्या सेवकांनी खरोखरच मोठा अपराध केला आहे, परंतु केवळ अज्ञानामुळे ही चूक झाली असल्याने आम्हाला क्षमा करा. त्या दिवसापासून खरा वैष्णव दिसला की घाबरून यमदूत त्याच्याकडे बघणेही टाळतात. ही गोष्ट मला कुंभ ऋषींचे पुत्र अगस्त्य यांनी मलय पर्वतावर असताना सांगितलेली होती, असे बोलून शुकदेव गोस्वामींनी तिचा समारोप केला. दक्षाची संतती, नारदांना शाप, स्कंद 6.
जलाशयातून बाहेर पडलेल्या प्रचेतांनी साऱ्या पृथ्वीवर जंगल माजले असल्याचे पाहिले आणि क्रोधवश होऊन त्यांनी सारी झाडी झुडपे टाळण्याचा निश्चय केला. आपल्या मुखातून वायू व अग्नीचा वर्षाव करायला सुरुवात केली. तेव्हा सोमदेव त्यांना शांत करण्यासाठी धावले. आपल्या झाडे झुडपातून अभयदान मिळावे आपल्या झाडे झुडपांना अभयदान मिळावे म्हणून ते प्रचेतांना म्हणाले, हे ज्ञानवंतांनो, तुमची जबाबदारी प्रजेचे रक्षण करण्याची आहे. त्यामुळे कृपा करून माझी झाडे जळू नका. स्वतः भगवंतांनीच सजीव प्राणी मात्रांच्या भरण पोषणासाठी ही झाडे निर्माण केली आहेत. तुमचे पिता श्री प्राचीन बरही तसेच भगवान विष्णूंनी तुम्हाला प्रजननाचा आदेश दिला असताना तुम्ही या झाडांची राख रांगोळी करता काय? कशी काय करू शकता? या पृथ्वीवरील समस्त प्राणी मात्रांचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी ही झाडेही अस्तित्वात असणे गरजेचे आहे. ज्याप्रमाणे आई वडील आपल्या मुलांचे, पापण्या आपल्या डोळ्यांचे, पती आपल्या पत्नीचे आणि गृहस्थ दारी येणाऱ्या याचकांचे रक्षण करतो, त्याचप्रमाणे ही झाडे समस्त प्राणी मात्रांचे भरण पोषण करीत असतात. तीही या राज्याची प्रजनन एक भाग आहेत. त्यामुळे आपल्या रागाला आवर घालून त्यांना वाचवा. सर्व चल अचल वस्तुमात्रात परमात्म्याच्या रूपाने भगवंतांचा वास असतो आणि प्रत्येक मनुष्याचा देह हा परमेश्वराचे मंदिर असते. हा विचार लक्षात घेऊन झाडांच्या रूपात असलेल्या सजीव प्राणी मात्रांचे रक्षण करा. हे युवराजांनो, या झाडाची सुंदर कन्या मरीषाची पत्नी म्हणून स्वीकार करा आणि शांत व्हा. हरे कृष्ण सोमदेवा, माताजी. हरे कृष्ण माताजी. काल झालंय हे वाचून ना. हो, मी तेच विचार करत होते, काल झालंय वाचून हो, हे. झालंय वाचून काल. तिथून आहे ना 125 पासून वाचायचंय का? होय. ओके ओके, सॉरी, 125 पासून. त्यांच्या तोंडून शब्दही फुटत नव्हते. ओके. पण त्यांच्या मनीचे गूढ ज्ञात असल्याने मग भगवंतांनीच बोलण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, प्रिय दक्षा, मी तुझी तपश्चर्या व सेवेने प्रसन्न झालो आहे. माझ्यावर पूर्ण श्रद्धा असल्याने तुझे आयुष्य सुफलित झाले आहे. पण या विश्वातील सर्वजण सुखी व्हावे ही माझी इच्छा लक्षात घेऊनच तू आपली सारी तपश्चर्या केली आहेस. तू प्रजापती आहे, म्हणजेच माझाच अंश आहेस. आता प्रजापती जनांची कन्या असिंपनीचा तू पत्नी म्हणून स्वीकार करावास असे मला वाटते. तिच्याशी संग केल्यामुळे तुला शेकडो मुले होतील आणि या विश्वाची लोकसंख्या वाढेल. ही मुलेही माझ्या मायेच्या प्रभावाखाली राहून स्त्री सुखात रममाण होतील, पण माझ्या कृपेमुळे ते मलाही भजतील. एवढे बोलून भगवान विष्णू अंतर्धान पावले आणि दक्षास आपण स्वप्न तर पाहिले नाही ना असे वाटू लागले. पुढे भगवंतांच्या वचनानुसार त्याला आसिंकनी पासून 10,000 पुत्र झाले. ते हयर्श्व म्हणून ओळखले जातात. दक्षाने त्यांना प्रजनन करण्याची सूचना केली तेव्हा सर्वप्रथम ते पश्चिमेस नारायण सरस या तीर्थक्षेत्री गेले. तिथे सिंधू नदी सागरास मिळते. या तीर्थक्षेत्री असलेल्या पवित्र तळ्यात रोज स्नान केल्यामुळे पूर्णपणे शुद्ध झालेल्या या पुत्रांचा ओढा परमहंस तत्वज्ञानाकडे होता. परंतु पित्याची आज्ञा असल्यामुळे त्यांनी संतती प्राप्तीसाठी यज्ञयाग केले. पुढे एक दिवस त्यांना भेटण्यासाठी नारद मुनी आले आणि म्हणाले, हे प्रिय हयर्श्वांनो, तुम्ही अद्याप या पृथ्वीची सीमा पाहिलेली नाही. येथे एक राज्य असून तेथे फक्त एकच माणूस राहतो आणि त्या राज्यात असे एक विवर आहे की ज्यात प्रवेश केलेला कोणीच पुन्हा बाहेर येत नाही. तेथे एक आकर्षक केश व वेशभूषा केलेली वाईट चालीची स्त्री तिच्या पती समवेत राहते. त्या राज्यात दोन्ही दिशांना वाहणारी एक नदी असून तिच्या तीरावर 25 वस्तूंपासून बनलेले एक घर आहे. त्याभोवती धारदार पाती व वज्रापासून बनलेली वस्तू गोल गोल फिरत असते. अल्पज्ञान व अनुभवामुळे तुम्हाला हे सर्व ज्ञातच नाही. पण तुम्ही प्रजोत्पत्ती कशी करणार? तुमचे पिता सर्वज्ञ आहेत, पण त्यांची नेमकी आज्ञा काय हे मात्र तुम्हाला समजलेले नाही. त्यांच्या आज्ञेचा नेमका हेतू माहीत नसताना तुम्ही प्रजा कशी निर्माण करणार? नारदांचे हे गूढ बोलणे ऐकल्यावर हयर्श्वांनी आपल्या बुद्धीच्या आधारे त्याचा पुढील प्रमाणे अर्थ लावला. ही पृथ्वी राज्याचे व देहाचे प्रतीक असून तेथे राहणारा एकमेव पुरुष म्हणजे साक्षात भगवंत होत. तेथील विवर हे
पाताळ लोकाचे प्रतीक असून तेथे जाणारा कोणीही परत येत नाही. वासनांच्या आहारी गेलेली बुद्धी ही वाईट चालीच्या स्त्रीप्रमाणे असून तिचा पती म्हणजे अशुद्ध बुद्धीचा आत्मा. तो वाईट विचारांमुळे आपले स्वातंत्र्य गमावतो. तेथून दोन दिशांना वाहणारी नदी ही भौतिक निसर्गाचेच प्रतीक असून सृजन व विसर्जन अशा दोन्ही गोष्टी तेथे कायम घडत असतात. नदी तीरावरील 25 वस्तूंनी बनलेले घर अंतरिक्षातून पृथ्वीकडे येणाऱ्या किरणांचे प्रतीक असून त्याभोवती फिरणारी धारदार पात्यांची वस्तू म्हणजे अविनाशी समय होय. शास्त्रे हीच आपल्या पित्याप्रमाणे असून त्याचा हेतू समजू न शकणारे खरोखरच अज्ञानी असतात. हा बोध झाल्यावर हयर्श्वांना आध्यात्मिक जीवनाचे महत्व उमगले आणि मग त्यांनी नारदांनाच गुरु मानून त्यांचे पूजन केले व असा मार्ग स्वीकारला की जो या भौतिक जगताकडे कधीही परत नेत नाही. नारायण सरसा सारस सर सरा ससा सरसारख्या सरससारख्या तीर्थक्षेत्री नारायण सरस सारख्या तीर्थक्षेत्री वास्तव केल्यामुळे हयर्श्व मुक्तीस पात्र ठरले आहेत. हे जाणूनच नारदांनी त्यांना त्यांच्या पित्याच्या आज्ञेचे प्रजननाचे काम पालन करण्यापासून रोखले होते. आपल्या या शिष्यांना भगवत भक्तीचा मार्ग दाखवल्यावर ते पुनश्च श्रीहरींच्या चरणावर लक्ष केंद्रित करून पृथ्वी भ्रमणास निघून गेले. परंतु दक्षास हे सर्व वर्तमान समजले तेव्हा तो मात्र शोक करू लागला. अखेर भगवान ब्रह्मदेवांनी त्यांची समजूत काढली. मग पुढे त्याने पांचजनी नामे पत्नीपासून आणखी 1000 मुले जन्मास घातली. ही मुले सवलाशच म्हणून ओळखली जातात. दक्षाने प्रजननाचा आदेश दिल्यावर तेही तपश्चर्या करण्यासाठी नारायण सरसाला गेले. तेथील पवित्र जलात रोज स्नान केल्यामुळे त्यांचेही मन शुद्ध बनले आणि केवळ हवा पाण्यावर निर्वाह करून ते भगवंतांची प्रार्थना करू लागले. हे भगवंता, आपल्याला आमचा सादर प्रणाम. आपला वास नेहमी वैकुंठ लोकात असतो, पण आपल्या चरणी आम्हालाही आश्रय द्या. नारद मुनींनी या तपश्चर्याचे वृत्त समजले तेव्हा नारायण सरसाला पुन्हा येत त्यांनी सावलाश्वांनाही उपदेश केला. आपल्या थोरल्या बंधूंचे अनुकरण करायला हवे. आता सावलाश्व ही प्रजननाकडे दुर्लक्ष करून कृष्ण भावनेत रममाण झाले. ही घडामोड होत असताना दक्षास अनेक अशुभ चिन्हे दिसू लागली. अखेर आपले हे पुत्रही भगवत सेवेस लागले आहेत हे समजल्यावर व इतर सर्वसामान्य संसारी माणसाप्रमाणे कष्टी होऊन ते भगवंतांचे भक्त हे समाजाचे शत्रू आहेत असे म्हणू लागले. त्यांच्या या विकल मनस्थितीचा लाभ उठवून त्यांनाही संसाराच्या जंजाळातून कायमचे मुक्त करावे असे वाटल्याने आता नारद मुनी त्यांना भेटण्यासाठी गेले. पण नारदांना पाहताच दक्षाचा क्रोध अनावर झाला आणि तो म्हणाला, अरे गोसावड्या, तू भगवी वस्त्रे परिधान करीत असलास तरी पक्का बदमाश आहेस. माझ्या पुत्रांना संन्यास मार्गाची दीक्षा देऊन तू आपण निर्लज्ज आहोत हे तर सिद्ध केले आहेसच, पण माझ्यावर घोर अन्यायही केला आहेस. यज्ञयाग करून माझ्या पुत्रांनी त्यांची देवदेवता, साधुजन व पिता प्रतीची कर्तव्ये पूर्ण केली नसताना त्यांना संन्यासी बनायला लावून तू त्यांच्या व या पुढील जन्मातील प्रगतीत अडथळे आणले आहेस. फसला गेला आहेस. तुला लाज कशी वाटत नाही? भगवंतांचे खरे भक्त नेहमी संसारी आत्म्यांचे भले चिंततात, पण तू तर काहीही कारण नसताना आमच्याशी एखाद्या शत्रूसारखा वागला आहेस. त्यामुळे मी व माझे पुत्र यांच्यात दुरावा निर्माण झाला आहे. केवळ संन्यासाची दीक्षा दिली की माणसाचे मन संसारातून उडते असे तुला वाटते, परंतु आत्मज्ञान प्राप्त होत नाही तोवर केवळ कपडे घालून भगवंतांशी सख्य साधता येत नाही. सांसारिक सुख हेच तर खरे सर्व दुःखांचे कारण असले तरी त्या सत्याचा अनुभव स्वतः घेतल्याखेरीज ते त्यागता येत नाही. खरे तर संसारात राहूनच त्याची व्यर्थता प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे, म्हणजे मग इतरांची मदत न घेताही त्यास भगवद्गीतेचे महत्व उमगू शकते. जे इतरांच्या प्रभावाखाली येऊन संन्यास घेतात ते त्यात कधीही रमू शकत नाहीत. मी स्वतः बायको मुलांसह सुखाने राहणारा संसारी माणूस आहे.
पण माझे आचरण धर्मनिष्ठ असल्याने मला कोणतीही दुःखे भोगावी लागलेली नाहीत. आता माझ्यावर तू वृथा अन्याय केलेला असल्याने मी तुला शाप देतो की तू साऱ्या विश्वात भ्रमण करीत राहिलास तरी तुझे स्वतःचे असे निवासस्थान कधीही लाभणार नाही. भौतिक अस्तित्वाची दुःखे भोगावी लागल्यानंतरही माणूस भौतिक इच्छांचा त्याग करत नाही. याचा विसर पडल्यामुळे दक्षाने चुकीचा युक्तिवाद केला. भौतिक सुखांचे आकर्षण इतके जबरदस्त असते की पावलागणी ठेच लागूनही माणूस शहाणा होत नाही आणि इंद्रियांचे चोचले पुरवणे थांबवत नाही. त्याचे हे आत्मघातकी वर्तन तेव्हाच संपुष्टात येते जेव्हा तो भगवत भक्तीत रममाण होतो. दक्षाची शापवाणी ऐकल्यावर नारद मुनी तद बाढम तसेच होवो असे म्हणाले. खरे तर ते दक्षास प्रतिशाप देऊ शकले असते, परंतु खऱ्या अर्थाने ते क्षमाशील साधू असल्याने त्यांनी तसे केले नाही. एका अर्थाने दक्षाचा शाप हा त्यांच्यासारख्या समाजाच्या भल्यासाठी साऱ्या विश्वात भ्रमण करणाऱ्या धर्मोपदेशकासाठी वरदानच होता. पुढे भगवान ब्रह्मदेवांच्या आदेशानुसार दक्षाने पत्नी आसिंगनीकडून 60 मुलींना जन्म देवविला. त्यापैकी 10 मुलींचा विवाह धर्मराजांची यमराजांची, 17 मुलींचा विवाह कश्यपांशी, 27 जणींचा विवाह सोमाशी म्हणजे चंद्रमाशी आणि उर्वरित 6 जणींचा विवाह प्रत्येकाशी दोन या हिशोबाने अंगिरा, कृशास्व व भूत ऋषींशी झाला. यमाच्या साध्या नामक पत्नीने साध्यगणास, विश्वा नामक पत्नीने विश्वदेवास व मुहूर्ता नामे पत्नीने मुहूर्तिक गणांना जन्म दिला. सजीव प्राणी मात्रांच्या सर्व कृतींचे परिणाम हे सर्व देव देवता देत असतात. यमाच्या वसू नामे पत्नीने अष्टवसूंना जन्म दिला. त्यातील सर्वात ज्येष्ठ द्रोण होत. त्यांची पत्नी अभिमतीने हर्ष, शोक, भय व इतरांची उत्पत्ती केली. अग्निवसूंची पत्नी कृतिकाने स्कंदास, कार्तिकेयास तर दोषवसूंची पत्नी शर्वरीने शिशुमारास जन्म दिला. अंगिरसी वसूंची पत्नी वास्तूने महान स्थापत्यकार विश्वकर्म्यास तर त्याची पत्नी आकृतीने चाक्षुष मनुस जन्म दिला. भूत ऋषींची पत्नी स्वरूपाने 1 कोटी रुद्र तर त्यांच्या दुसऱ्या पत्नीने रुद्रांचे भूत पिशाचादी अनुयायी प्रसवले. अंगिरांची पत्नी सतीपासून अथर्वांगिरस वेद निर्माण झाले. तर कश्यपांची पत्नी पतंगीने अनेक प्रकारचे पक्षी प्रसवले. विनताने सूर्पणाने भगवान विष्णूंचा वाहक गरुड व सूर्यदेवांचा सारथी अनुर जन्म दिला. तर कद्रूने अनेक सर्प जन्मास घातले. विश्वातील बहुतेक सर्व लोकसंख्येचे जनन कश्यपांच्या भार्यांकडून झाले आहे. सरमाने वाघ सिंहांसारखी जंगली श्वापदे, सुरभीने गायी बैलांसारखे पाळीव प्राणी तर ताम्राने गरुड व गिधाडांसारखे मोठे पक्षी प्रसविले. कश्यपांची पत्नी मुनीपासून अप्सरा तर क्रोधवशापासून दंदशोकासारखे विविध सर्प व डासांची उत्पत्ती झाली. इलाच्या उदरी विविध प्रकारचे वृक्ष, वेली, वनस्पती तर सुरसाच्या उदरी राक्षस व भूते खेते जन्मास आली. अरिष्टाने गंधर्वांना व काष्ठाने घोड्यासारख्या प्राण्यांना जन्म दिला. दनूने जे 61 पुत्र पसवले त्यात शंभर अरिष्ट, हयग्रीव, वृषपर्वा, धूम्रकेश, विरूपाक्ष व विप्रचित्ती यांचा समावेश होतो. पुढे वृषपर्वाची कन्या शर्मिष्ठाचा विवाह राजा ययातीशी झाला. तर दनूचा पुत्र वैश्वानरास उपदानवी, हयशिरा, पुलोमा व कालका अशा 4 सुंदर कन्या लाभल्या. त्यापैकी उपदानवीने हिरण्याक्षाशी तर हयशिराने
क्रतुशी विवाह केला. अन्य दोघी कश्यपांशी विवाहबद्ध झाल्या. त्यांच्यापासून त्यांना 60,000 पुत्र प्राप्त झाले होते, पण ते अर्जुनाकडून मारले गेले. विचित्तीस त्यांची पत्नी सिंहिकाकडून 101 पुत्र झाले. त्यापैकी पहिला राहू असून उर्वरित 100 जण केतू म्हणून ओळखले जातात. अदितीस विवस्वान, आर्यमा, पुषा, त्वष्टा, भग, धाता, विधाता, वरुण, मित्र, पशु, उरुक्रम व सविता असे 12 पुत्र झाले. विवस्वानाची पत्नी संज्ञाने श्राद्धदेव नामक मनु तसेच यमराज व यमुना नदी यमी या जुळ्यास जन्म दिला. पुढे यामीने अश्विनी कुमारांची निर्मिती केली. विवस्वानाची दुसरी पत्नी छायाच्या पोटी शनैश्चर व सावर्णी मनु हे 2 पुत्र व कन्या तपती यांचा जन्म झाला. अर्यमांची पत्नी मातृकाने अनेक विद्वानांना जन्म दिला, पण त्यांच्या करवीच ब्रह्मदेवांनी आत्मपरीक्षणाची क्षमता असलेला मनुष्य प्राण्यांची निर्मिती केली. दैत्यांची कन्या रचनाचा विवाह प्रजापती त्वष्टांशी झाला होता. या दाम्पत्यास सन्निवेश व विश्वरूप नावाचे 2 बलशाली पुत्र लाभले होते. वत्रासूर स्कंद 6. हरे कृष्ण. माताजी वाचू? चालेल माताजी, वाचा ना. हा. वत्रासूर स्कंद 6. एकदा देवांचा राजा इंद्र आपल्या वैभवशाली राज दरबारात पत्नी शची देवी आणि मरुत, वसु, रुद्र, आदित्य, ऋभु, अश्विनी कुमार, सिद्धचारण व गंधर्वांसह बसला होता. तेथे अनेक ज्येष्ठ ऋषीमुनी, विद्याधर, अप्सरा व किन्नरही उपस्थित होते. ते सर्वजण नाचून गाऊन इंद्राची स्तुती करण्यात दंग असताना अचानक तेथे बृहस्पतींचे आगमन झाले. बृहस्पती हे इंद्रांचे आध्यात्मिक गुरु होत, परंतु त्यांना पाहिल्यानंतरही अहंकारी इंद्राने ना त्यांना आदरपूर्वक नमस्कार केला, ना त्यांचे कुशल विचारले. अर्थात त्याच्या या उद्धटपणाबद्दल बृहस्पती त्याला शाप देऊ शकले असते, परंतु भविष्यात काय घडणार हे ज्ञात असल्याने ते काहीही न बोलता तिथून निघून गेले. आता मात्र इंद्राला आपल्या गंभीर चुकीची जाणीव झाली आणि तो उद्गारला, अरे मी हे काय केले? सत्ता व संपत्तीच्या मदाने धुंद होऊन मी माझ्या गुरूंचा योग्य तो आदर करण्यासही विसरलो. खरे तर मी देवदेवतांच्या श्रेणीतला, परंतु वैभवाचा नाद लागल्यावर माझ्यात एवढा अहंकार निर्माण झाला की मी साक्षात माझ्या गुरूंचाच अपमान केला. खरोखरच माझा निषेध करावा तेवढा थोडाच ठरेल. माझ्या या तथाकथित प्रतिष्ठेचा व वैभवाचा धिक्कार असो. जी संपत्ती अशा अधःपतनास कारण ठरते, तिचा स्वीकार खरोखरच कोण करेल? या प्रकारे ब्राह्मणांचा अनादर जे करतात ते दगड भरलेल्या नौकेतून प्रवास करणाऱ्यांसारखे असतात. त्यांना अखेर सर्वनाशासच समोर जावे लागते. आता गुरु बृहस्पतींना शरण जाणे व त्यांची क्षमा मागणे एवढेच माझ्या हाती आहे. इंद्र असा पश्चाताप करीत असताना बृहस्पती मात्र अदृश्य झाले होते. त्यांना शोधण्यास देवदेवतांनाही यश आले नाही. तेव्हा मात्र इंद्र घाबरला आणि आपले गुरु आपल्यावर रुष्ट झाले असल्याची त्याला खात्रीच पटली. त्याची मनःशांती या प्रकारे ढळल्याने वृत्त राक्षसांना मिळाले, तेव्हा त्यांनी गुरु शुक्राचार्यांच्या सल्ल्यानुसार थेट स्वर्गावर आक्रमण केले. त्या युद्धात देवदेवतांचा सपशेल पराभव झाला आणि अखेर त्यांनी आश्रयासाठी ब्रह्मदेवाकडे धाव घ्यावी लागली. त्यांना पाहताच ब्रह्मदेव म्हणाले, सत्ता व संपत्तीच्या मदाने धुंद होऊन तुम्ही गुरु बृहस्पतींचा अवमान करण्यास कसे धजावलात हे मी समजू शकत नाही. त्या दुष्कृत्याची शिक्षा म्हणूनच आता तुम्हाला या पराभवास सामोरे जावे लागत आहे. तुम्ही गुरु शुक्राचार्यांचा अपमान केला तेव्हा राक्षसांनीही तुमच्या विरुद्ध युद्धात पुन्हा पुन्हा माघार घ्यावी लागली होती. आता शुक्राचार्यांच्या शिकवणीचा योग्य आदर राखल्यामुळेच त्यांना विजयश्री प्राप्त झाली आहे. खरे तर गुरु कृपेमुळे त्यांचे सामर्थ्य सध्या इतके वाढले आहे की मनात आणले तर ते मलाही स्थानभ्रष्ट करू शकतात. जो नेता ब्राह्मण, गायी आणि भगवंतांच्या कृपेस पात्र ठरतो, तोच आपल्या स्थानी टिकून राहतो हे कधीही विसरू नका. आता तुम्ही
त्वष्टाचा पुत्र विश्वरूपास शरण जा आणि गुरु म्हणून त्याचा आदरपूर्वक स्वीकार करा. कठोर तपश्चर्या करून शुद्ध बनलेला तो ब्राह्मण तुमच्या प्रार्थनेने निश्चितच संतुष्ट होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. अर्थात तो राक्षसांचा पक्ष घेणारा आहे हे मात्र लक्षात घ्या. ब्रह्मदेवांच्या सूचनेनुसार सर्व देवदेवता विश्वरूपाकडे गेले आणि म्हणाले, हे ब्राह्मणा, तुझे कल्याण असो. आम्ही तुझ्या आश्रमात अतिथी म्हणून आलो असून तुझ्यासाठी मात्या पित्या समान आहोत. त्यामुळे कर्तव्याचा भाग म्हणून तू आमची विनंती मान्य केली पाहिजेस. हे प्रिय पुत्रा, युद्धात शत्रूकडून पराभव झाल्याने आमची अवस्था अतिशय शोचनीय झाली आहे. यातून आमची सुटका तूच करू शकतोस, कारण तू तपोनिष्ठ ब्राह्मण आहेस. आमच्यापेक्षा तू वयाने लहान असलास तरी वैदिक मंत्र साधनेच्या क्षेत्रात तुझा अधिकार फार मोठा आहे. तू आमचे गुरुपद निशंकपणे स्वीकार. देवदेवतांची ही प्रार्थना ऐकून प्रसन्न होत विश्वरूप म्हणाला, हे देवांनो, गुरुपद स्वीकारणे म्हणजे आधी कमावलेले ब्राह्मणी सामर्थ्य गमावणे होय. परंतु तुम्ही सर्वजण येथे प्रत्यक्ष आले असताना मी तुमची विनंती कशी नाकारू? तुम्ही सर्वजण माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, त्यामुळे तुमचे गुरुपद मला अडचणीत आणू शकते, तरी पण मी त्यास तयार आहे. त्यानंतर विश्वरूपाने देवांच्या यशासाठी मोठे यज्ञयाग केले आणि इंद्रास अतिशय गुप्त असा नारायण कवच मंत्र दिला. त्याचा वापर पुढील प्रकारे करावा लागतो. मनात भीतीची भावना उत्पन्न होते तेव्हा प्रथम हातपाय धुवावे आणि आचमन करून ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बह्यांतरः शुची. श्री विष्णू श्री विष्णू श्री विष्णू हा मंत्र म्हणावा. मंत्र पठणानंतर कुशदर्भास स्पर्श करून उत्तरेकडे तोंड करून बसावे आणि ओम नमो नारायण हा अष्टाक्षरी मंत्र देहाच्या 8 भागांवर म्हणजे 2 पाय, गुडघे, मांड्या, पोट, हृदय, छाती, तोंड व डोके आणि हात ठेवून सुलट्या उलट्या क्रमाने म्हणावा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या 12 मंत्राचे पठण करावे. ते झाल्यावर ओम विष्णवे नमः या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. त्यावेळी ओम म्हणताना हात हृदयावर, वी म्हणताना डोक्यावर, श म्हणताना 2 भुवयांच्या मध्ये, न म्हणताना केसांवर, वे म्हणताना डोळ्यांच्या मध्ये आणि न म्हणताना शरीराच्या सर्व सांध्यांवर ठेवावा. महाचे स्मरण शस्त्र म्हणून करावे. असे केल्याने मंत्र सिद्धीस जातो. अखेरीस महा अस्त्राय फट असे सर्व दिशांना पाहून म्हणावे. ही सर्व प्रक्रिया करताना भक्ताने आपण स्वतः नारायण स्वरूप झालो आहोत असे मानावे आणि पुढील प्रार्थना म्हणजे नारायण कवच करावी. गरुडाच्या पाठीवर बसणारा आणि शंख, चक्र, गदा, पद्म, धनुष्य, बाण, तलवार आणि पाश अशी 8 शस्त्रे धारण करणारा तो सर्व शक्तिमान परमेश्वर माझे त्याच्या सर्व 8 हातांनी संरक्षण करो. गर्भोदक सागरातून पृथ्वीवर काढणारा तो भगवान वराह माझे गल्लीत फिरणाऱ्या बदमाशांपासून रक्षण करो. भगवान नारायण मला कर्तव्यच्युत होण्यापासून आणि मूर्खपणाने चुकीची धर्मकृत्य करण्यापासून वाचवोत आणि अस्थानी अहंकारापासून माझा बचाव करोत. भक्तियोग आचरणात आणताना चुका करण्यापासून भगवान दत्तात्रेय मला वाचवोत आणि पापकृत्यांमुळे निर्माण होणाऱ्या भौतिक मोहबंधनातून भगवान कपिल माझे रक्षण करोत. सर्व प्रकारच्या आजारांपासून आणि अयोग्य गोष्टींच्या सेवन करण्यापासून भगवान धन्वंतरी मला वाचवोत आणि प्रखर ऊन व कडक थंडीपासून भगवान ऋषभदेव माझे रक्षण करोत. अयोग्य वासनांच्या आहारी जाण्यापासून सनत कुमार व भगवंतांच्या प्रार्थनेकडे दुर्लक्ष करणारा पापी बनण्यापासून भगवान हयग्रीव मला वाचवोत. भगवंतांची प्रार्थना करीत असताना कोणतेही कुकर्म हाती घडण्यापूर्वी देवर्षी नारद आणि नरकात पडण्यापासून भगवान कूर्म माझे रक्षण करोत. माताजी पुढचं पेज. बदनामीपासून आणि इतर वाईट करण्यापासून भगवान यज्ञ तर मत्सराच्या सर्पापासून भगवान बलराम शेष रूपातील मला वाचवोत. वैदिक ज्ञानाच्या अभावी उद्भवणाऱ्या सर्व प्रकारच्या अज्ञानापासून भगवान व्यासदेव माझे रक्षण करोत.
वैदिक तत्वांच्या विरोधी वर्तन करण्यापासून भगवान बुद्ध, तर कलियुगामुळे होणाऱ्या भ्रष्टतेपासून भगवान कल्की मला वाचवत. माझ्या दिवसाच्या पहिल्या प्रहरात भगवान केशव, दुसऱ्या प्रहरात भगवान गोविंद, तिसऱ्या प्रहरात भगवान नारायण आणि चौथ्या प्रहरात विष्णू माझे रक्षण करोत. दिवसाच्या 5व्या प्रहरात भगवान मधुसूदन, सायंकाळी भगवान माधव, रात्रीच्या पहिल्या प्रहरीत भगवान ऋषिकेश आणि मध्यरात्री भगवान पद्मनाभ माझे रक्षण करोत. छातीवर श्रीवत्साचे चिन्ह धारण करणारा भगवान जनार्दन मध्यरात्रीपासून उषक कालपर्यंत माझे रक्षण करोत. भल्या पहाटे भगवान दामोदर आणि सकाळ ते रात्र या मधल्या वेळात भगवान श्री विश्वेश्वर माझे रक्षण करोत. भगवंतांचे सुदर्शन चक्र माझ्या सर्व शत्रूंची राख करो आणि त्यांची गदा मला कुष्मांड, वैनायक, यक्ष, राक्षस, भूत व ग्रहगण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुर्जनांचे परिपत्य करण्यात सहाय्यक ठरो. भगवंतांचा शंखनाद राक्षस व भूत प्रेतांच्या हृदयात धडकी भरवो. भगवंतांची तलवार माझ्या सर्व शत्रूंचे तुकडे करो आणि 100 चंद्राकृती असलेले त्यांचे कवच माझ्या शत्रूंचे डोळे फोडो. भगवंतांचा नाम महिमा आणि त्यांचे दैवी गुण, सर्व वाईट गोष्टींचा प्रभाव, मत्सरी लोक, साप, विंचू, हिंस्त्र श्वापदे, भूते खेते आणि माझी पूर्वीची पापे या साऱ्यातून मला वाचवोत. हे भगवान गरुडा, सर्व धोकादायक अवस्थांतून तू माझे रक्षण कर. भगवंतांची सर्व दैवी नावे, त्यांचे पवित्र अवतार, त्यांचे रथ आणि त्यांची शस्त्रास्त्रे माझी बुद्धी, भावना, मन आणि जीवन वायूचे सर्व धोक्यांपासून रक्षण करोत. हे सर्व वैश्विक प्रगटीकरण भगवंतांपासून अजिबात वेगळे नाही, कारण तेच सर्व कारणांचे कारण आहे. कारण आणि परिणाम या दोन्ही गोष्टी वस्तुतः एकच असतात. त्यामुळे भगवंत आपल्या सर्व संकटांचा नाश त्यांच्या हाती असलेल्या कोणत्याही साधनाने करू शकतात. तरी अखेर त्या प्रत्येकाला अखेर त्या प्रत्येकात भगवंतांचा वास असतो. अर्थात या विविधतेतील एकता फक्त जाणकार आध्यात्मिकच जाणू शकतात. चराचरात भरून राहिलेला तो सर्व शक्तिमान ईश्वर आपल्याला नेहमीच संकटातून वाचवत असतो. भगवान नृसिंहदेव आमचे विष, शस्त्रे, पाणी, अग्नी आणि वायूच्या भयापासून रक्षण करो. त्यांच्या प्रभावाने आमच्यावर असलेल्या शत्रूंचा प्रभाव संपूर्णतः नष्ट होवो. ही प्रार्थना सांगून अखेरीस विश्वरूप इंद्रास म्हणाले, भगवान नारायणाची शस्त्रास्त्रे तुला निश्चितच तुझ्या शत्रूंवर, राक्षसांवर विजय मिळवून देतील. कारण ही शस्त्रास्त्रे जो हाताळतो व दुरूनही पाहतो ते वर सांगितलेल्या सर्व भयापासून तात्काळ मुक्त होतो. जो नारायण कवच प्रार्थना करतो तो कधीही अस्वस्थ होत नाही. त्याला सरकार अडचणीत आणू शकत नाही, लुटारू लुटू शकत नाहीत, दुष्ट राक्षस त्रास देऊ शकत नाहीत आणि त्याला कोणताच आजारही होत नाही. हे इंद्रा, कौशिक नावाच्या ब्राह्मणाने वाळवंटात देहत्याग करताना हे कवच अस्त्र प्रथम वापरले होते. पुढे हे थोडस प्रिंट चांगलं नाहीये ना. हो, माझ्याकडे पुस्तक आहे माताजी, मी त्यातून वाचते. चालेल, तुम्ही मग त्याच्यातून वाचा. हो, पण आपल्याकडे हे गंधर्व फक्त एकच पेज आहे माताजी, तर आपण हे हा. पेज झालं की थांबूया. हो चालेल. हा ठीक आहे. पुढे गंधर्वांचा राजा चित्ररथाने यान कौशिकाच्या अस्थी असलेल्या प्रदेशातून जात असताना अचानक थांबून जमिनीवर कोसळले. तो नारायण कवचाचा प्रभाव होता. त्यामुळे आश्चर्यचकित झालेल्या चित्ररथाने मग कौशिकाच्या अस्थी आपल्या सेवकांच्या मदतीने नजीकच्या सरस्वती नदीत सोडल्या आणि स्नान करून तो आपल्या नगरीत परतला. विश्वरूपास 3 मस्तके होती. त्यापैकी एकाचा वापर तो सोमरस पिण्यासाठी, दुसऱ्याचा मद्य घेण्यासाठी व तिसऱ्याचा भोजनासाठी करीत असे. वडिलांच्या बाजूने तो देवदेवतांचा तर आईच्या बाजूने राक्षसांचा नातेवाईक होता. त्यामुळे अनेकदा तो गुप्त देवदेवतांचा हवीरभाग राक्षसांनाही अर्पण करे. एकदा इंद्राने त्याचा हा खोटेपणा पाहिला आणि क्रोधवश होऊन त्याने विश्वरूपाची 3 मस्तके उडवली. त्या क्षणी सोमरस पिणाऱ्या मस्तकाचे पपिहा पक्षात, मद्य पिणाऱ्या मस्तकाचे
कलविंकात म्हणजे चिमणी आणि भोजन घेणाऱ्या मस्तकाचे तित्तिरीत रूपांतर झाले. अर्थात या विश्वरूपास मारल्यास इंद्राला फार पश्चाताप झाला. खरे तर ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्याची शक्ती त्याच्याकडे होती, परंतु या पापाचा स्वीकार करून पुढे वर्षभर त्याने नाना यातना भोगल्या. मगच तो शुद्ध झाला. पुढे या पापाचा काही हिस्सा त्याने पृथ्वी, जल, झाडे आणि स्त्रियांना वाटला. पृथ्वीने या पापाचा 1/4 हिस्सा स्वीकारण्याच्या बदल्यात आपले सर्व खड्डे आपोआप भरतील असा वर इंद्राकडून मिळवला. त्यामुळे आजही या पृथ्वीवर अशी अनेक वाळवंटे आहेत जेथे कोणतेही पवित्र धर्मकार्य होऊ शकत नाही. त्या वाळवंटावरील रहिवासीही इंद्राच्या पापाचे भागीदार आहेत असे मानले जाते. आपल्या खुरटलेल्या तुटलेल्या फांद्या पुन्हा फुटतील असा वर मिळवून झाडांनी इंद्राच्या पापाचा 1/4 हिस्सा स्वीकारला. परिणामी त्यावरून जो चीक वाहतो तो खाण्यायोग्य मानला जात नाही. आपल्या वासनांची पूर्ती सातत्याने होण्याचा वर मिळवून स्त्रियांनी इंद्राच्या पापाचा 1/4 हिस्सा घेतला. त्यामुळे दर महिन्यास त्यांना रजोनिवृत्तीचा त्रास होतो आणि त्या काळात त्या अस्पर्श ठरतात. इतर द्रव्यात मिसळल्यावर त्यांचे प्रमाण वाढेल असा वर मिळवून पाण्याने इंद्राच्या पापाचा 1/4 हिस्सा घेतला. त्यामुळे आजही पाण्यावर बुडबुडे व फेस येतो आणि ते काळजीपूर्वक टाळावे लागतात. आपल्या पुत्राचे मृत्यूचे वृत्त मिळाल्यावर त्वष्टा संतापला आणि इंद्राला मारण्यासाठी त्याने एक विशिष्ट यज्ञ केला. यज्ञात आहुती अर्पण करताना त्याने इंद्राच्या मारेकऱ्या, बाहेर येऊन तुझ्या शत्रूचा नाश कर असा आदेश दिला. परंतु हा मंत्र म्हणताना इंद्र शत्रो ऐवजी त्याच्या तोंडून इंद्र शात्रो असा चुकीचा शब्द उच्चार झाला. त्यानंतर यज्ञकुंडाच्या दक्षिण दिशेस एक भयंकर आकृती प्रगट झाली. साऱ्या विश्वाचा नाश करण्याची शक्ती तिच्यात आहे हे पाहता क्षणी जाणवत होते. 4 दिशांना सोडलेल्या बाणाप्रमाणे या राक्षसाचा देह दिवसागणिक चहूअंगांनी वाढू लागला आणि एखाद्या दग्ध पर्वताप्रमाणे दिसू लागला. त्याचे केस, दाढी, मिशा तांब्याच्या तारांवर तर डोळे मध्यान्नीच्या सूर्याप्रमाणे धगधगत होते. आपल्या हातातील त्रिशूळांच्या 3 टोकांवर त्याने त्रिलोक तोलून धरल्याचा भास होत होता. तो भसाड्या आवाजात ओरडे तेव्हा सारी धरणी थरथरे आणि जांभया देई तेव्हा सारे आकाश गिळंकृत करतो की काय असे वाटू लागे. तो दृष्टीस पडला की सारे जण वेड्यासारखे सैरावैरा धावू लागत. त्याने सर्व ग्रह व्यवस्था पादाक्रांत केली होती म्हणून त्याला वृत्र, जो सर्व काही झाकून टाकतो, असे नाव देण्यात आले. या वृत्रासुरावर सर्व देवदेवतांनी हल्ला चढवला, परंतु त्यांनी सोडलेली सर्व अस्त्रे त्याने गिळून टाकली. ते पाहूनच देवदेवतांचे सर्व अवसान गळाले आणि त्यांनी आश्रयासाठी भगवान विष्णूंकडे धाव घेतली. थांबायचं का माताजी? हो माताजी, थांबूया. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.